नमस्कार, मी मेरेवना विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। कोरोना व्हायरसच्या ओमिक्रॉन व्हेरियंटनं जगातील अनेक देशांची चिंता वाढवली आहे। कोरोनावर हळूहळू नियंत्रण येत असतानाच ओमिक्रॉननं डोकं वर काढलं आहे। तर ओमिक्रॉन या नव्या व्हेरियंटमुळे पालघर तालुक्यातील मनोरमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे। मात्र तरी लोकांनी घाबरून न जाता केवळ सतर्क राहणं गरजेचं आहे। या आधी कोरोना विषाणूचा मोठ्या प्रमाणात फैलाव झाला होता, त्यामुळे नागरिकांनी कोविडच्या नियमांचं पालन करणे आणि काळजी घेणे गरजेचं आहे, असे आवाहन मनोर ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर निकिता यांनी केलं आहे। सध्या संपूर्ण देशावर परत कोरोनाचे थैमान सुरू झालेले आहे। आता कुठेतरी कोरोनाचे पेशंट कमी झालेले असतानाच आता नवीन व्हायरस आलेला आहे ओमिक्रॉन, त्यामुळे आता सर्व ठिकाणी परत लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे। तर त्याबद्दल आपल्या मनोरमध्येही लोकांना असं वाटतं आहे का आपल्या इकडे पण पेशंट आहेत, तर आपण डॉक्टर निकिता मॅडम आहेत त्यांच्याशीच आपण बातचीत करूया का आपल्या मनोरमध्ये पेशंट आहेत का किंवा नसतील तर लोकांनी कशी आपली स्वतःची काळजी घ्यावी त्याबद्दल। सध्या तरी मनोर इथे ओमिक्रॉनचा एकही पेशंट सापडला नाही आहे, पण तरी लोक बोलतात की आम्ही दोन डोस घेतला आहे तर आम्हाला कसं होईल, पण असं नाही आहे। जरी दोन डोस घेतले तरी करोना होतो आहे, जरी तो ओमिक्रॉन नसला तरी करोना होतो आहे। तर त्यासाठी आपल्याला आताही मास्क घालावं लागणार, सोशल डिस्टन्सिंग पाळावी लागणार, हात सतत साफ करावे लागणार, हे सगळं लक्षात ठेवायला लागेल, कारण करोनाशी लढाई अजून संपलेली नाही आहे, ती अजूनही चालू आहे। आता लोकांनी मास्क घालणं वगैरे सोडून दिले कारण वॅक्सिन घेतली आहे, पण तसं चालत नाही, कारण करोना होतो आहे तरीही लोकांना। ओमिक्रॉन हे नसेल तरी बाकीचे पण रूप आहे करोनाचे जे होऊ शकतात। वॅक्सिननी एवढंच होतं की जी सिव्हिअरिटी आहे ती कमी होते, पण तरी करोना होऊ शकतो। तर आपल्याला हे सगळं लक्षात ठेवावं लागेल जे आपण आधी पाळत होतो, जेव्हा करोना नवीन आलेला तेव्हा सगळे घाबरलेले, ते ठीक आहे पण आता पाळावं लागेल, पण एकदम असं घाबरून जायचा प्रश्न नाही आहे, कारण आता एकहीच अजून ओमिक्रॉनचा सापडला नाही आपल्या इथे मनोरमध्ये।